नमस्कार मंडळी, ई साक्षरमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्हाला घर बसल्या कोणतंही सामान, जर अगदी किराणा सामान असेल, भाजीपाला असेल किंवा अजून काही साबण आहे, इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत, अशा प्रकारचं कोणतंही सामान जर तुम्हाला अगदी काही मिनिटांमध्ये घर बसल्या मागवायचं असेल तर फ्लिपकार्ट मिनिट्स हे ॲप्लिकेशन वापरून तुम्ही ते कसं करू शकता हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर त्यासाठी सगळ्यात आधी तुमच्याकडे फ्लिपकार्ट ॲप्लिकेशन असणं गरजेचं आहे. जर ते नसेल तर तुमच्या प्ले स्टोअर मध्ये जाऊन तुम्ही इकडनं फ्लिपकार्ट असं टाईप करून हे ॲप्लिकेशन डाउनलोड आणि इन्स्टॉल करू शकता. आता माझ्याकडे हे ऑलरेडी इन्स्टॉल्ड आहे, तर मी इथून फ्लिपकार्ट ॲप्लिकेशन ओपन करते. फ्लिपकार्टमध्ये गेल्यानंतर इकडे हा जो दुसरा टॅब तुम्हाला दिसतो आहे फ्लिपकार्ट मिनिट्सचा, इकडे आत्ता हे जे तुम्हाला 28 मिनिट्स दिसतंय ती वेळ दरवेळेला वेगवेगळी असते. साधारणपणे तेवढ्या मिनिटात तुम्ही दिलेली ऑर्डर तुमच्या घरी पोचती केली जाते. आता फ्लिपकार्ट मिनिट्स मध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला इथे सगळ्या त्या वेळेला ज्या ऑफर्स आहेत त्या इथे दिसतात, किंवा तुम्ही आधी काय सामान खरेदी केलेलं आहे त्यानुसार इथे खाली सजेशन्स आलेले दिसतात. आता इकडे जर तुम्ही जसं बघाल की 199 रुपयाची खरेदी केल्यानंतर तुम्हाला कांदा 1 रुपयात मिळणार आहे. इकडे जर तुम्ही बघाल तर इथे मी आतापर्यंत बऱ्याचदा जेव्हा बघितलेलं आहे या भाज्या वेगवेगळ्या असतात, पण काही भाज्या रोज 9 रुपयाला अवेलेबल असतात. आता मला इथे लसूण हवी आहे, मी इथे 9 रुपयात जे लसूण आहे हा एक आयटम ऍड केलेला आहे. इथे खाली तुम्हाला दिसेल माझ्या बास्केटमध्ये, माझ्या कार्टमध्ये 9 रुपयाचा एक आयटम ऍड झालेला दिसेल. तर अशा प्रकारे हे समोर बघून तुम्ही ह्यातलं जे जे काही हवंय हे ऑर्डर करू शकता. ह्या व्यतिरिक्त तुम्हाला इकडे जर वरती बघाल तर इथे फ्रेश, ग्रोसरी, विंटर म्हणजे थंडी रिलेटेड काही वस्तू, ब्युटी प्रोडक्ट्स, इलेक्ट्रॉनिक वस्तू, अशा वेगवेगळ्या कॅटेगरीज तुम्हाला इथे दिसतील. त्या सिलेक्ट करून त्यानुसार त्या वस्तू तुम्ही इथनं खरेदी करू शकता. किंवा तसंच इथेही खाली कॅटेगरीजचं ऑप्शन आहे, ह्यामध्ये जाऊन तुम्ही इकडे बघा, इथे तुम्हाला फार डिटेलमध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीज दिसतील, जसं की फळभाज्या असतील किंवा तुम्हाला काही आटा, राईस, डाळ ह्या रिलेटेड काही हवंय, काही ब्युटी प्रोडक्ट्स हवेत, इलेक्ट्रॉनिक्स हवंय, तर त्यानुसार तुम्ही ती कॅटेगरी सिलेक्ट करून वस्तू शोधू शकता. आता तुम्हाला हवी असलेली गोष्ट ह्या सगळ्यात तुम्हाला कुठेच जर मिळत नसेल तर सगळ्यात सोपा आणि बेस्ट ऑप्शन म्हणजे इथे सर्च बार जो आहे ह्यामध्ये एकदा टॅप करा. इथे तुम्हाला जी वस्तू हवी आहे ती इथे टाईप करा. जसं की आता मला हवं आहे अमूलचं बफेलो मिल्क हवं आहे, तर ते मी इथे सर्च करते. मला जसं हवं आहे पाऊच मध्ये ते मिल्क अवेलेबल नाहीये. इथे टेट्रा पॅक मध्ये दिसतंय, पण मला तसं नकोय, मला पाऊच वालच हवंय. मग मी हे चितळेचं दूध जे आहे हे ऍड करते 2 लिटर. इथे जर खाली बघाल, हे बघा आपल्याला हा मेसेज दिसतोय, ऍड 16 रुपीज मोर फॉर फ्री डिलिव्हरी. म्हणजे मला फ्री डिलिव्हरीचा ऑप्शन मिळण्यासाठी मी अजून 16 रुपयाचं काहीतरी सामान इथे ऍड करायला पाहिजे. नंतर मला हवं आहे जाड पोहे मला हवे आहेत, तर मी ते पण इथे ऍड करते. युजली मराठीत जर तुम्ही ॲज इट इज टाईप केलं तर ते कधी कधी मिळत नाही, पण जाड पोहे केल्यावर इथे जाडा पोहा वगैरे येतं, किंवा तुम्ही सरळ जर पोहा टाईप केलं तरी सुद्धा मिळून जातं. पोहाथेक, पोहाथेन सगळे ऑप्शन्स इथे तुम्हाला मिळतात. आता मला हवे आहे जाड पोहे हवे, पोहाथेक इथे सिलेक्ट केलेलं आहे. 1 किलो पोहे ऍड केलेले आहेत. आता जर तुम्ही बघाल इथे मी माझ्या कार्ट वरती क्लिक केलेलं आहे. आता माझ्या कार्टमध्ये काय काय दिसतंय, इथे 1 किलो पोहे, दुधाचं अर्धा लिटरची 2 पाऊच आणि 1 हे लसूण आपण ऍड केलेलं आहे. आता ह्याची प्राइस बघण्यासाठी जर तुम्ही खाली स्क्रोल केलं तर सगळ्यात खाली तुम्हाला हे डिटेल्स इथे दिसतात की तुमची 3 ह्याची प्राइस किती झाली, त्याच्यावर काही डिस्काउंट असेल तर, आणि डिलिव्हरी चार्जेस आता तुम्ही बघाल फ्री डिलिव्हरी म्हणून आलेलं आहे. ठीक आहे, आता ह्याचं पेमेंट करण्यासाठी हे बघा इथे तुमची टोटल प्राइस तुम्हाला आलेली दिसेल. प्लेस ऑर्डर वरती टॅप करा. इथे गेल्यानंतर तुम्हाला तुमचा ज्या ऍड्रेसवर डिलिव्हरी करायची आहे तो ऍड्रेस इकडनं सिलेक्ट करावा लागेल. आता आपण इथे मी मुद्दाम यातनं ऍड्रेस काढलेला आहे हे दाखवण्यासाठी. आता आपण ऍड न्यू वरती टॅप करूया. इकडे तुम्हाला एक मॅप ओपन झालेला दिसेल. तुम्हाला साधारण तुमच्या एरियाचं नाव किंवा तुम्ही जिथे राहता त्या सोसायटीचं नाव इथे टाकायचं आहे, जेणेकरून इथे प्री स्टोर्ड मला इकडे नाव आलेलं दिसतंय. हे गुगल मॅप्स वरनच डायरेक्ट येत आहे, त्यामुळे
तुमची सोसायटी इथे आली की सिलेक्ट करा. इथे खाली ऍड ऍड्रेस डिटेल्स वरती टॅप करा. आता इथे तुमचं स्पेसिफिक फ्लॅट नंबर काय आहे किंवा काही सोसायटीची विंग असेल, काही जे डिटेल्स असतील, तुमचं नाव, फोन नंबर वगैरे हे सगळे डिटेल्स तुम्हाला इथे भरायचे आहेत आणि सेव्ह ऍड्रेस वरती टॅप करा. ऍड्रेस टाईप इकडे होम सिलेक्ट करूया. सेव्ह ऍड्रेस वरती टॅप केलाय. आता हा एकदा तुमचा ऍड्रेस सेव्ह झाल्यानंतर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही काही ऑर्डर कराल दरवेळेला हा ऍड्रेस देण्याची तुम्हाला गरज नाही. जो काही ऍड्रेस आलेला आहे तो तुम्ही ऍड केलेल्या वस्तू आणि अमाऊंट एकदा व्हेरीफाय करून घ्या. कंटिन्यू वरती टॅप करूया. आता इथे पेमेंट मेथड आलेले आहेत. वेगवेगळ्या मेथडने तुम्ही इथे पेमेंट करू शकता. तुमचं एखादं क्रेडिट कार्ड असेल, डेबिट कार्डने, त्याने तुम्ही पेमेंट करू शकता. UPI मेथडने करू शकता किंवा नेट बँकिंगनेही करू शकता. आणि ह्यातलं काहीही तुम्हाला वापरायचं नसेल तर कॅश ऑन डिलिव्हरी हा ऑप्शन वापरूनही तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. जेव्हा कधी सामान तुमच्या घरी पोहोचवलं जाईल त्यावेळेला तुम्ही कॅश मध्ये हे पेमेंट करू शकता. आता मी इथे क्रेडिट कार्डने पेमेंट करणार आहे. पेमेंट इथे सक्सेसफुली झालेलं आहे. ऑर्डर प्लेस्ड असं लिहून आलेलं आहे. आता इथे बघा 23 मिनिट्स मला दाखवतात, म्हणजे 23 मिनिटांनंतर मी ऑर्डर केलेलं सगळं सामान मला घरपोच येऊन मिळेल. यामध्ये 1-2 गोष्टी आहेत की तुम्हाला जर दुसऱ्या कोणासाठी ऑर्डर करायची असेल, म्हणजे समजा आता माझे आई वडील एकीकडे राहतात, मला त्यांच्या घरी एखादी ऑर्डर प्लेस करून त्यांच्यासाठी काही सामान मागवायचं असेल तर तुम्ही दुसऱ्याही कोणाचाही ऍड्रेस इकडे कधीही ऍड करू शकता. त्या वेळेला जर 2-4 ऍड्रेसेस सेव्ड असतील तर त्याच्यापैकी कोणताही एक सिलेक्ट करून वस्तू तुम्ही मागवू शकता. इथे तुम्हाला तुमच्या ऑर्डरचं स्टेटस दिसत राहील. त्यावरती तुम्ही चेक करू शकता की आता ती ऑर्डर कुठपर्यंत आलेली आहे, किंवा त्या डिलिव्हरी एजंटशी तुम्हाला जर बोलायचं असेल की समजा काही स्पेशल इन्स्ट्रक्शन्स असतील की बाबा बेल वाजवू नकोस, बाहेर सामान ठेव किंवा आणखीन समोरच्यांकडे ठेवून जा, त्या प्रकारच्या कोणत्याही सूचना तुम्ही त्या व्यक्तीशी कॉन्टॅक्ट करून देऊ शकता. चला आता मी पोह्यांची तयारी करायला घेते. तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा आणि असेच 20 अक्षरचे सगळे व्हिडिओज शेवटपर्यंत बघत राहा. धन्यवाद.